मुलांचा अभ्यास घेत असताना किंवा त्यांना सांगत असताना आपण फक्त त्यांना सांगत असतो किंवा त्यांनी अभ्यास करावा असं आपल्याला वाटत असतं, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की मुलांचा अभ्यास कसा घ्यावा किंवा त्यांना कशा पद्धतीने समजावाव्यात. तर असेच कमेंट्स मला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्याकडनं मिळालेल्या आहेत. तर तुमच्या या आग्रहामुळे मी हा तुमच्यासाठी एक बनवण्याचा मी एक प्रयत्न केला आहे की मुलांचा अभ्यास म्हणजे मी स्वतः माझ्या मुलांचा अभ्यास कशा पद्धतीने घेते. येस, ग्रेट. तर हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नमस्कार, मी अनिता, पांचाळ, क्लिनिकल हिप्नोथेरपी, चाइल्ड काउन्सिलर, पॅरेंटिंग एक्सपर्ट आणि NLP प्रॅक्टिशनर. तर आजचा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रॅक्टिकली डेमो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की माझ्या एका छोट्याशा मुलीचा तिचा अभ्यास मी कशा पद्धतीने घेते. तर जर तुम्हाला ह्या गोष्टी जर तुम्हाला आवडल्या तर नक्की तुम्ही या फॉलो करा, कारण प्रत्येकाचा अभ्यास घेण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. तर मी माझ्या मुलांच्या बाबतीत मी असं करते की त्यांना एक व्हिज्युअली क्रिएशन त्यांच्यासमोर आणते, कारण प्रत्येक गोष्ट जर आपण एखाद्या व्हिज्युअल फॉर्ममध्ये करायला घेतलं किंवा इमॅजिन केलं किंवा एखाद्या स्टोरी फॉर्ममध्ये त्याला असोसिएशन करण्याचा प्रयत्न केला तर ह्या गोष्टी मात्र मुलांना आवर्जून नक्कीच कळतात. तर मी आता तिला एक पोयम म्हणजे एक कविता शिकवली, जी एक ब्रिज म्हणजे एका माई. आपण आज काय शिकूया? हे कुठलं बुक्स आहे? बाल भारती बुक, सेकंड स्टँडर्ड, इंग्लिश. ओके, इंग्लिश. हां. तर आज आपण डायरेक्टली आज प्रॅक्टिकली आपल्या व्ह्युअर्सला म्हणजेच पॅरेंट्सला आज आपण माहीला कसं शिकवते ते दाखवायचं आहे. बस खाली सिट डाऊन. आणि आज तुझा अभ्यास मी कशी घेते ते सुद्धा आज आपल्याला दाखवायचं आहे. तर तुला हा ब्रिज, BRIDGE, ब्रिज म्हणजे काय? एक पूल असतो. पूल माहिती ना, आपण जातो, आपण स्टेशनवरून जाणार, आपण नदीच्या वरून जातो, स्टेशनवरून जातो, त्याला काय बोलतो आपण? ब्रिज किंवा पूल, बरोबर. तर मग या ब्रिजच्या वरून एक पोयम लिहिली आहे. तर ती पोयम कोणी लिहिलेली आहे? क्रिस्टिना रोजेस्टी. तर सुरुवातीला आपण बघूया. लिसन अँड रिॲक्ट द पोयम विथ ॲक्शन. काय म्हणता येते की ॲक्शन करून म्हणजे ऐका आणि पोयम तुम्ही ॲक्शन करून ती पुन्हा बोलायची आहे. तर आपण पहिले पोयम काय आहे ते आपण समजून घेऊया, ठीक आहे. बोट्स सेल ऑन द रिव्हर्स अँड शिप सेल ऑन द सी, बट क्लाउड दॅट सेल अक्रॉस द सेज are prettier than this. There are bridges on the rivers as pretty as you please, but above that bridge heaven and overtop the trees and builds a road from earth to sky is prettier for than this. म्हणजेच यामध्ये काय दिलेलं आहे तुला कळलं का? बघ, बोट सेल ऑन द रिव्हर. बोट म्हणजे का? एक छोटीशी नाव असते, ती कुठे चालते? एका नदीमधून जात आहे किंवा नदीमध्ये तिला चालत आहे. नदीवरून ती नदी म्हणजे रिव्हर्स. शिप सेल ऑन द सीज म्हणजेच काय दाखवलं गेलेलं? शिप हे काय असं नावपेक्षा मोठं असतं आणि ते कशामध्ये चालतं? जहाज. शिप म्हणजे काय? जहाज. तर ते कुठे चालत आहे? समुद्रात जात आहे. बट क्लाउड दॅट सेल अक्रॉस द स्काय. परंतु काय होतं? क्लाउड्स म्हणजे काय? ढग. आकाशातून ज्या वेळेस वाहतात, एका ठिकाणावरून दुसऱ्या बाजूने ते जातात, त्यावेळेस मात्र ते एकदम छान दिसतात. अक्रॉस द स्काय हा प्रिटर दॅन दिस. प्रिटर म्हणजे काय? सुंदर, अप्रतिम असे दिसतात ज्या वेळेस जहाज वाहतं किंवा बोट वाहतं. परंतु त्यापेक्षा जर आपण ढगांना जर बघितलं, आकाशातून वाहत असताना, जात असताना, क्रॉस करत असताना, इकडच्या बाजून दुसऱ्या दिशेने ते जाताना आपण बघतो ना ढग, तर मग ते कसे दिसतात? एकदम सुंदर दिसतात, असं तिथं म्हणलं आहे. देअर ब्रिज ऑन द रिव्हर्स ॲज प्रिटी अँड यू प्लीज, बट द बॉ दॅट ब्रिज हेवन. म्हणजे काय म्हणता येते की बॉ म्हणजे काय? रेनबो. रेनबो कसा दिसतो? एका स्वर्गाकडे जाणारा रस्ता सारखा. हेवन म्हणजे काय? स्वर्ग. स्वर्ग कुठे असतो? आकाशाकडे. आणि रेनबो कसा बघतो आपण? असा क्रॉस मध्ये बघतो ना, जसा काय तो असा आपल्या जमिनीपासून वरती आकाशाकडे जाणारा एका स्वर्गाचा मार्ग आहे किंवा स्वर्गाकडे जाणारा तो एक काय आहे? ओव्हरस्टॉप. द बुल्स ऑन द रोड फ्रॉम द अर्थ स्काय प्रिटर दॅन फॉर द दिस.
मग तो कसा आपल्याला जाणवतो, जसा काय एखादा आपल्या जमिनीवरून तो एखादा रस्ताप्रमाणे आहे. कुठे जाणारा रस्ता आहे तो जमिनीपासून आकाशाकडे जाणारा रस्ता, म्हणजे हा असा आपल्याला रेनबो दिसतो. आणि तो एकदम कसा दिसतो, प्रिटर फॉर दॅन दिस, म्हणजे त्याच्यापेक्षाही तो सुंदर दिसतो. बरोबर. मग याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्या पोएट्रीने, ती काय बोलते की एक ब्रिज असतो आणि तो कशा कशा पद्धतीने आपण त्याला बघतो. मग आता याला बघताना काय करणार आहे, आपण बोलताना कसं पाठांतर करणार, तर आपण आधी पहिले रिव्हर्स इमेजिन करायचं की रिव्हर्समध्ये बोट आहे. त्यानंतरचा जो सेंटेन्स आहे तो कसा आहे, शिपमध्ये, शिपला इमॅजिन करायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय बघितलं, आकाशात ढग बघितले, म्हणजे क्लाउड्स बघितले जाणारे, म्हणजे ते काय सगळे सेल्स, म्हणजे काय ते प्रवास करत आहेत. अशा पद्धतीने वर्णन आपण काय इमॅजिन करायचं आहे किंवा व्हिज्युअलाइज करायचं आहे, म्हणजे ते आपल्याला लवकर लक्षात राहील. अशा पद्धतीने आपण पूर्ण पोएम पाठ करू शकतो. राईट. आता मला दाखव बरं थोडंसं बोलून. Boat sail on the river, sail on the sea, but the cloud does cross the sky. येस, ग्रेट. तिने कसं ते इमॅजिन केलं तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल बघण्यासाठी. तर मी तिला फक्त काही गोष्टी सेंटेन्स वाईज सांगित गेली, जसं की त्याच्यामध्ये दिलेलं आहे सुरुवातीला रिव्हर आहे, त्यानंतर सी आहे, मग बोट किंवा शिप यातला मधला फरक कसा आहे, छोटा मोठा, म्हणजे ह्या गोष्टी तिने व्हिज्युलाइज केल्या की बोट ही छोटीशी असते किंवा शिप हे मोठं असतं. आणि त्यानंतर मग तिने आकाशात क्लाउड्स, मग ते जरा त्यांचं व्हिज्युलायझेशन करायला सांगितलं की ते चालत आहेत. तर अशा पद्धतीने या गोष्टी तिने लवकर कॅच केल्या आणि त्यामुळे तिला ती पोएम लवकर किंवा अशा पद्धतीने ते लेसन लवकर लक्षात राहतात मुलांना. तर जर तुम्ही ह्या पद्धती यूज केल्यात मुलांना शिकवताना, की एखाद्या तुम्ही आधी त्याचा अभ्यास तुम्ही आधी स्वतः करायला हवा. जर तुम्ही पॅरेंट्स असाल, तुम्ही स्वतःच्या मुलांना शिकवत असाल, तर मात्र त्या लेसनचा अभ्यास आपण स्वतः आधी करावा, आधी आपण समजून घ्यावं आणि नंतर मुलांना जर रीडिंग येत असेल तर त्यांना रीडिंग करायला द्यावं किंवा तुम्ही त्यांना रीड करून दाखवावं. आणि त्यामध्ये जे दिलेलं आहे ते आपल्या मातृभाषेतनं थोडं त्यांना ट्रान्सलेट करून जर तुम्ही दाखवलं किंवा त्यांना जर इंग्लिश चांगल्या पद्धतीने समजत असेल, जर तुम्ही इंग्लिशमध्ये समजवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच या गोष्टी त्यांना आधी चांगला कन्सेप्ट त्यांचा क्लिअर होईल आणि त्यानंतर मात्र ते अभ्यासाला चांगला रुची दाखवू शकतात किंवा त्यांना ते चांगलं स्पष्टता त्यामध्ये येऊ शकते. तर अशा माध्यमातून जर तुम्ही तुमच्या मुलांकडून अभ्यास घेतला तर नक्की त्यांचा लक्षात राहील आणि तुम्हालासुद्धा एक सोपं जाईल की आपल्या मुलांना कसं समजावं. कारण असं एकदा झालेलं माझ्याकडे, काही पॅरेंट्स काउन्सिलिंगसाठी येतात त्यावेळेस हा मुद्दा आवर्जून मांडतात की आमचे मुलं अभ्यासाचं ऐकत नाही किंवा ते कधी आम्हाला स्वतःहून म्हणत नाही की आमचा अभ्यास घ्या वगैरे असं. तर अशा वेळेस एकदा एक गोष्ट घडली की ती मुलगी म्हणजे तिच्या पॅरेंट्सचं कंप्लेंट करत होती की ज्यावेळेस मी माझ्या बाबांना बोलते की माझा अभ्यास घ्या, त्यावेळेस मात्र ते कंटाळा करतात किंवा मला रागाने बोलून मला तिथून काढतात. तर मला ते समजत नाही, तर मग मी पुढे अभ्यास कसा करू. तर बाबा फक्त बोलतात की रिकॉल कर. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही तिला असं का बोलता, तुम्ही तिला जवळ घेऊन, म्हणजे तिचा प्रॉब्लेम काय होता, तुम्ही ते आधी ऑब्झर्व केलं का. बोलते नाही, मी तिला बोलतं रिकॉल करून आण किंवा तू पाठांतर करून आण तर माझ्याजवळ मला पाठांतर द्यायला येईल. तर त्या मुलीचं ते पाठांतर होत नव्हतं, कारण त्या मुलीला तो कन्सेप्ट क्लिअर होत नव्हता की कशा संदर्भात ती पोएम आहे किंवा ते लेसन आहे. तर त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की सर, तुम्ही जर ह्या गोष्टी तिला अजून वाचून दाखवल्या असत्यात किंवा ह्या कशा संदर्भातली ती पोएम आहे हे जर तुम्ही तिला बोलून दाखवलं असतं तर कदाचित ह्या गोष्टी तिला लक्षात राहण्यासाठी किंवा रिकॉल करण्यासाठी मात्र नक्की तिला कामी आल्या असत्या आणि तिचं जे काही पाठांतर आहे ते चांगल्या पद्धतीने तिने ॲक्सेप्ट केलं असतं आणि तुमच्यासमोर प्रेझेंट केलं असतं. तर कधीतरी आपण सुद्धा काही गोष्टी चुकतो पॅरेंट्स म्हणून, तर नक्की आपण या छोट्या मोठ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपल्या मुलांना ते खरंच समजत आहे का किंवा त्यांना कशा पद्धतीने आपण समजावू शकतो. जसं मी मगाशी बोलले की व्हिज्युलायझेशन पद्धतीने तुम्ही समजावा, काही गोष्टी तुम्ही ऐकवून त्यांना समजावा किंवा काहीतरी ॲक्शन मोडमध्ये किंवा प्रॅक्टिकली त्यांना काहीतरी समजून दाखवा. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्या मुलांचा लेसनचा अभ्यास तुम्ही घेत गेलात किंवा एखादा पाठ्यपुस्तकातला धडा तुम्ही घेत गेलात तर नक्की तुमच्या मुलांना अभ्यास करताना नक्कीच त्या कन्सेप्ट क्लिअर होईल आणि त्यांना लक्षात राहण्यासाठी नक्कीच मदत होईल. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल
किंवा हेल्पफुल तुम्हाला जर वाटला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायचं असेल तर आवर्जून शेअर करा. आणि तुमचे काही अजून कमेंट्स असतील, मला खरंच आवडलं तुम्ही कमेंट केली आणि मला तुम्हाला हेल्प करायला आवडलं, तर अजून काही तुम्हाला कमेंट्स मध्ये तुम्हाला कळवायचं असेल, माझ्याकडनं काहीतरी हेल्प हवी असेल, जाणून घ्यायचं असेल, तर नक्की तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळवा की तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती मुलांच्या रिलेटेड, पॅरेंटिंग रिलेटेड काही तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला शेअर करा. इंस्टालासुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकतात अनिता जगदीश पांचाळ म्हणून. तिथं तुम्ही मला प्रश्न विचारा, तर तिथंसुद्धा मी तुमचं प्रश्नांचं समाधान करण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकतात आणि माझं काम आहे की तुमचं प्रश्नांचं समाधान करणं, त्यांना उत्तरं देणं, तुम्हाला मदत करणं. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला खरोखरच आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन मात्र प्रेस करायला अजिबात विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू. तोपर्यंत नमस्कार.